The budget for 2015-16 of the Union Health Ministry stood at 30,645 crores, which is $5 billion. त्याला स्केल बॅक केलं गेलं 24,400 crores by saying की हेल्थ मिनिस्ट्रीच्या आधीच्या वर्षातले पेंडिंग मनी आहे which the ministry has not utilized. सो ओरिजिनल प्रोविजन जो किया गया वो 30,000 का किया गया, बाद में उसको स्केल डाउन करके आज की तारीख में 2015-16 में मिनिस्ट्री ऑफ हेल्थ इज गोइंग टू स्पेंड 24,400 करोड़ रुपीज विच इज $4 billion. And what it expects to spend by 2019, as I said, is $26 billion. आता कुणालाच माहित नाही की हा अद्भुत चमत्कार घडणार कसा आहे, की आताच्या घडीला ज्या वेळेला तुम्ही मुळात $5 billion तरतूद केली, मग ती स्केल बॅक करून $4 billion केली, आता तुमचं म्हणणं मला असं आहे की आपण ना 5 वर्षामध्ये येण्याच्या बरोबर 6 पट रक्कम खर्च करणार, तो पण काय करणार आहे त्याच्यामुळे आपण असं खर्च करणार आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, पैसे कुठून येणार आहेत. टू थिंग्स विच आर जस्ट नॉट मेन्शन, आय डोंट नो वाय अँड आय जस्ट डोंट नो एज टू हाऊ शुड वन लुक आफ्टर दॅट. ओके, देयर इज वन इंटरेस्टिंग थिंग, आय जस्ट होप आय गेट. इन 2012 इंडिया इश्यूड इट्स फर्स्ट कंपल्सरी लायसन्स for a treatment for liver and kidney cancer. Now I'm not very sure whether I would be pronouncing this name right or not. It's called a sorafenib tocilizumab, and this is a drug which was first marketed by Bayer, which is a German firm. And Bayer tila market karaychi at the price of $4,200 per month. Okay. This is used for treating kidney cancers. This is used for treating liver cancers. Government of India ne position ye liya ki Bayer will not be allowed to market this drug in India because price is quite too steep and it is unaffordable. So what we did is we issued what was called as a compulsory license to an Indian firm known as Natco, which went about manufacturing the same drug for a price of $134 per month. So Bayer का quoted price was $4,200 per month. The Indian firm का price was $134 per month. At that price it becomes affordable for people who want to avail of this drug. Okay? आणि ही केस अशी केस होती की जी Bayer ने जाऊन सुप्रीम कोर्टात कॉन्टेस्ट केली आणि ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने Bayer ला कोर्टात ना हकलून दिलं, हे सांगत की देअर इज नो मेरिट इन युअर आर्ग्युमेंट. What you have essentially gone in for, may the court accepted the Indian Patent Authority, the Drug Control Authority, and Natco's claim that Bayer actually had gone in for just an evergreening of an earlier product and had not invented any new molecule. Okay, so this patent's a kutlai claim, apply itha sustain jala nahi paiche. The court accepted it, the court allowed and went in for what is called as compulsory licensing. Ata ek chote lafda kaya jalele, in March 2015, the Supreme Court of India has actually upheld a completely different thing in the context of a different firm and company. Ki jaisa madhi, now I should get that, I'm not very sure whether I would be able to resurrect it in time. I've been going through so much of this and so much of it which is very interesting. Okay, I think it is in this. Just give me half a minute to reply. In May 2015, the Supreme Court of India granted an interim judgment. This is an interim ruling on to an Indian pharmaceutical manufacturer, Glenmark, to copy Merck Sharp and Dohaime's molecule. Now again, I don't know whether I will get this right. It's called as sitagliptin phosphate, marketed under the brand name Januvia, which belongs to the class of DPP-4 inhibitors within the oral anti-diabetic drugs. This seems to suggest that patents would be respected in India in future, a rare situation that has not been witnessed in the past. So, agar Natco ki case mein court ne compulsory license diya ye kehte hue ki iska price bahut steep hai and this is unaffordable in the Indian market. In this case, the court did an exact opposite. It upheld the rights of an MNC saying that what the Indian firm had done was infringe on its patent. Okay, now we don't know. This is an interim ruling. This possibly would be contested. We just don't know as to what would be the outcome of that. पण अर्थात म्हणजे याच्याबद्दल कसलं आश्चर्य वाटायला नको.
भारतातले कोर्ट्स आणि विशेषतः भारतातले सुप्रीम कोर्ट इज केपेबल ऑफ ऑल टाइप्स ऑफ फ्लिपफ्लॉप्स ऑल ओवर द टाइम. म्हणजे ते आज बोलताना एक गोष्ट बोलतं, ते उद्या बोलताना कम्प्लिटली तिसरी गोष्ट बोलतं, आणि ते असल्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी करत राहतं. आणि याच्यामध्ये आपण असं काही म्हणायचं नसतं की अहो तुम्ही जे काय करताय ना ते लयच वाढ्यासारखं आहे, कारण तुम्ही तसं जर म्हटले तर त्याचा अर्थ असा असतो की यू आर कमिटिंग व्हॉट इज कॉल्ड एज कंटेम्प्ट ऑफ कोर्ट. हां, सो तसंच आपण म्हणायचं नाही ते वेड्यासारखे वागले चालतं, आपण ते वेड्यासारखे वागतात असं म्हणायचं नाही. हां, सो आय डोंट नो, दिस इज अ न्यू थिंग विच आय हॅव कम अक्रॉस. आय डोंट नो व्हॉट वर द ग्राउंड्स विच वर एक्सेप्टेड बाय द कोर्ट इन टर्म्स ऑफ अपहोल्डिंग दिस जर्मन फर्म. मेयर इज अ जर्मन फर्म, सो उसके जो राइट्स है उसको अपहोल्ड करने में एंड अगेंस्ट दिस इंडियन कंपनी पासिंग द जजमेंट बाय सेइंग कि यू हैव इंफ्रिंज्ड ऑन देयर पेटेंट, व्हाट वर द ग्राउंड्स विच द कोर्ट यूज्ड, आई हैव नॉट कम अक्रॉस दैट. But this is one thing. In 2012, it grants a compulsory license. In 2015, in an interim judgment, it says that you have infringed on their patent. Huh? So how does this work? I have no idea about it. वो एक anti-diabetic drug है. ये cancer और liver और kidney cancer से का treatment करने वाला drug. So one just doesn't know as to what grounds do they use for it, but this is what they have definitely done for this. Okay? बरं, आपल्या केसमध्ये दिस आयडिया ऑफ युनिव्हर्सल हेल्थ विच वुड बी पेड फॉर लार्जली बाय द पब्लिक सेक्टर इज नॉट समथिंग दॅट स्टार्टेड आफ्टर इंडिपेंडन्स. दो यू डू हॅव अ कपल ऑफ थिंग्स इन द डीपीएसपी, द डायरेक्टर प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी, ज्याच्यामध्ये देयर इज अन एक्सप्लिसिट मेन्शन की द स्टेट विल हॅव अ रिस्पॉन्सिबिलिटी फॉर ऑल ऑफ दिस. पण आता म्हणजे ते फारसं काही कुणी लक्षात घेत नाही, त्याचा फारसा कुणी विचार पण करत नाही. What happened was in 1943, the British government appointed a committee under the leadership of this man called as Sir Joseph William Bohr, which is normally called as the Bohr Committee. And the Bohr Committee is an extremely important committee in the evolution of a public spending on health in India. There is a Bohr Committee which states it very explicitly, there should be a network of hospitals in the rural area. There should be a provisioning made by the state in India for what is called as extensively spending money on health in India. And Bohr Committee public health baddal bolti hai, Bohr Committee public expenditures baddal bolti hai, Bohr Committee interestingly ya sagya goshti rural India madhi ghadavyat hyacha baddal agrahi aahe. Ha report committee ni 1946 la deliver kela, ani tya veles pasun in India we have been talking about the state's role as far as provisioning for healthcare is concerned. So we are not concerned about this ki private sector kya karega. We are much more importantly concerned in this entire game about what is called as what role could the state play in all of this. So state ka role jo hai wo 1946 se critical hai. Okay, tyachyanantar mag they followed it up with what was called as a drug policy of 1978 ki after which we for the first time went in for a massive support to the indigenous manufacturing of pharmaceuticals in India, which stood us in great stead in the 1990s when the markets opened up and we suddenly discovered that there is quite a vast amount of talent over here which can be used for manufacturing drugs at completely fractional prices as compared to what they go about doing in the West. Pharmacy and pharmaceuticals is one of the strongest sectors of the Indian economy. तिचे इनहेरंट प्रॉब्लेम्स आहेत, आय एम नॉट गोइंग टू डिनाय दॅट. व्हेन आय से स्ट्रॉंग आय जस्ट डू नॉट मीन दिस दॅट दिस इज नॉट अ सेक्टर विच डझंट हॅव इट्स ओन प्रॉब्लेम्स, इट डेफिनेटली हॅज इट्स ओन प्रॉब्लेम्स. तिचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम इज तो दिस सेक्टर इवन टुडे इज व्हॉट इज रिलाइंग ऑन अ लूपहोल इन द लॉ. द इंडियन पेटंट्स लॉ ग्रांट्स यू व्हॉट इज कॉल्ड अ प्रोडक्ट पेटंट बट नॉट अ प्रोसेस पेटंट. सो गिवन द फैक्ट कि वो आपको प्रोसेस पेटेंट नहीं देता है, वो आपको खाली प्रोडक्ट पेटेंट देता है, इसकी वजह से दीज पीपल कैन फ्लरिश इन द वे इन विच दे हैव फ्लरिश्ड. दे हैव गॉन इन फॉर नॉकडाउन प्राइसेस, बट मोस्ट ऑफ द टाइम दीज ड्रग्स आर व्हाट आर कॉल्ड एज इमिटेशंस ऑफ व्हाट हैज ऑलरेडी बीन डन इन द वेस्ट. इट्स स्ट्रेंथ लाइज इन द फैक्ट दैट दे कैन ब्रिंग डाउन प्राइसेस इन अ कलोसल मैनर एंड क्रिएट अ कंप्लीटली डिफरेंट मार्केट अपॉर्चुनिटी फॉर देम इन द डेवलपिंग वर्ल्ड. So be it in Africa, be it in Southeast Asia, be it in South America, they are sagya areas madhi atyanta swatantra pane ek vegli goshta create karu shakta, that is their strength. But in terms of are they innovating on their own, how many patents, if you look at patents kitne file up kiye jate hain, the largest number of patents that get filed up from India are patents in the pharmaceutical sector. But can we look in terms of something like the Chinese woman who got that Nobel wala for medicine,
वी आर फार अवे फ्रॉम दैट, फार फार. आणि त्याचा दुसरा मेजर प्रॉब्लेम परमनंटली असा राहणार आहे की तुम्ही तसं केलं नाही ना तरी देखील त्यांना तुमच्याशी वाकडं शिरायचं असल्या कारणाने दे आर नॉट गुड एट अक्नॉलेज दॅट वी आर नॉट डुईंग इट इज डिफरंट, बट इवन इफ यू डू इट वी आर गोइंग टू हॅव एन इनहेरंट प्रॉब्लेम. म्हणजे याचा अर्थ असं चुकून नाही की आपण काहीतरी करतो, आपण काही करत नाही. द मिलेनियम डेव्हलपमेंट गोल फॉर मॅटर्नल मॉर्टॅलिटी वॉज 140 पर 100,000 लाईफ बर्थ्स. सो फॉर एव्हरी 1 लाख लाईफ बर्थ्स इट शुड बी 140. मेजर्ड इन 2014 द इंडियन MMR स्टँड्स ॲट 152. So in our case, we have reasonably not managed to meet the MDG. MDGs jo hote, Millennium Development Goals jo hote, jachyamadhye two goals related themselves to health. One is what was connected with MMR, the second was something that was connected with IMR. So apna MMR ka bhi problem hai, hamara IMR ka bhi problem hai. So I'll read it again for you. The Millennium Development Goal for maternal mortality rate stood at 140 per 100,000 live births. India in 2014 reported a MMR of, I'm sorry, this was not 152, this was 178 per 100,000 live births. So this is far too high. त्याचे inherent reasons आहे, त्याची काही अत्यंत structural अशा प्रकारची कारणे. Everything said and done, even today, the number of births which are taking place in a medical facility is even today after everything said and done much much low as compared to say for example countries outside India. That's one of the most important reasons. Agar institutional delivery ho hi nahi raha hai to MMR high hona bahut lazmi hai. There is something called as institutional delivery. It's only in that sort of a situation ki MMR ekdam kami karta hai. The second big under 5 mortality rate for infants. The Millennium Development Goal was 42. The Indian rate is 52. Okay, a country like Cuba has an IMR of 4.2. And I'm not very sure whether they measure this against 1000 or 100,000. But what is very important is ki aapka figure bahut high hai as compared to what the world figures are and as compared to a ekdam tisbar country like Cuba. Cuba manages to have ekdam grand facilities for universal healthcare for its entire population at extremely subsidized prices. So the one big thing that the Cuban revolution achieved was grand rates, ekdam grand rates. MMR असो, IMR असो, युनिव्हर्सल हेल्थ केअर असो, सबसिडाइज, एकदम सबसिडाइज, अँड इट इज पॉसिबल टू डू दॅट. हां, प्रोव्हाइडेड द स्टेट प्लेज अ प्रोएक्टिव्ह रोल, प्रोव्हाइडेड द स्टेट सिच्युएट्स इटसेल्फ विद इन द एंटायर थिंग, द स्टेट डझंट निग्लेक्ट व्हॉट इज कॉल्ड एज इन्व्हेस्टमेंट इन द हेल्थ सेक्टर, इट इज डेफिनेटली पॉसिबल टू डू इट. आणि क्युबाचे सगळे रेट्स, गो होम अँड चेक देम ऑन एनी मशीन, लुक व्हेरी इंटरेस्टिंग व्हेन यू कंपेअर इट टू द युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. A country which is big, which is strong, which is powerful, but a country which nevertheless when it comes to any of these rates would always be miles behind Cuba, miles. So that's one of the reasons why when it comes to health, we normally talk in terms of what is known as the Cuban model versus the American model. American model madhi swatantre aahe, bharpur swatantre. Ek doctor, to zala ki dusra, dusra zala ki tisra, sagalya prakarche swatantre. पण 5 डॉक्टर झाल्याच्या नंतर एक बरं वाटेल याची काही खात्री नाही. द क्युबन सिस्टम डझंट हॅव एनिथिंग ऑफ इट. द क्युबन सिस्टम इज अ व्हेरी डायरेक्ट सिस्टम. किंवा अक्रॉस द कंट्री यू वुड हॅव डॉक्टर्स, क्लिनिक्स, हॉस्पिटल्स, एव्हरीथिंग. द स्टेट विल रेफर यू टू एनिथिंग ऑफ दिस. दे कॅनॉट टर्न यू आउट अँड डाऊन. आणि जे काही ते करतील त्याच्यानंतर तुम्हाला खात्री लागल्या बरं वाटतं. येते लक्षात? So nobody knows just how should this be done, but they have managed to achieve this. They have definitely managed to achieve it in a big way. Cuba is a grand success in terms of something called as delivering affordable, accessible and equitable health care to practically every one of its citizens. It has one of the world's best trained doctors. India generates 49,000 doctors per year. The United States generates 18,000 doctors. कशाला जास्त नाही, तुमच्याकडे नाही येणार ना.
मैं आपण कशाला जास्त कष्ट घ्यायचे नाही. यू लेट देम कम. आपण आपण काय करणार, आपण त्यांना आहे ना व्हिसा ग्रांट करणार, दॅट इज ऑल. आपण डॉक्टर्स क्रिएट करणार का नाही, आपण जगभरातल्या डॉक्टर्सला व्हिसा ग्रांट करू. दे विल कम फ्लॉकिंग फ्रॉम ऑल ओव्हर द वर्ल्ड. यू नीड नॉट बी वरीड अबाउट. And that is the model that we are more interested in. I don't know where are people going to come in our case. And that is what we are working on. In 2011-12, now this is a very interesting thing. And this is one metric which I would definitely like to share with you. But I don't know, I had so many of the others, but sort of they are like misplaced over here. There is something called as out-of-pocket expenditure. Ki ja velela tumchi condition ashi aste. किंवा काहीतरी दुखापत झालेली आहे, काहीतरी बिघडलेलं आहे आणि डॉक्टरकडे जायचं आहे, तर त्यावेळेला क्युबन मॉडेलच्या केसमध्ये डॉक्टरची प्राईस परवडू शकते, कारण मुळातच डॉक्टरची प्राईस खूप कमी असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्टेटने तुमच्यासाठी ऑलरेडी एकदम सबसिडाईज प्रोव्हिजन केली असल्याकारणाने जरी तुम्ही पैसे दिले नाही, तरी फॉर द परफॉर्मन्स ऑफ एनी मेडिकल ऍक्ट दॅट ही हॅज कंडक्टेड द स्टेट विल पे. ओके, that cannot be done in a country like India. Aplya case madhi there is what is called as khishatna paise dyala lagta, ha naitar mag te rajiv arogya shri sarkya goshti astat ki hospital ahe ta apan ta hospital la jau shakto 3 lakh paryanta chi procedure karu shakto, but the problem is tithe jaane, ti surgery hoi paryanta tithe rahane, tyacha barobar dusra kutla tari manus rahane, त्यांचं तिथलं असणं, खाणं, पिणं, फिरणं, वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट करणं, वेगवेगळ्या प्रकारची औषधं देणं, ह्या सगळ्याचे जे खर्च आहेत, हे खर्च कोण करायचे? तर दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज मनी स्पेंड आउट ऑफ युअर पॉकेट. सो व्हॉट यू आर डुईंग इज यू आर स्पेंडिंग मनी आउट ऑफ युअर पॉकेट. इन आर केस दिस इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. इन 2011-12 शेअर ऑफ आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर ऑन हेल्थ केअर as a proportion of total household monthly per capita expenditure was 6.9% in the rural areas and 5.5% in the urban areas. When a major problem with Indian poverty jo permanently point out kiya gaya, aap log gareeb kyu ho? Kyunki aapka jo monthly expenditure hai na, usme se 40% money is going on what is called as food and medicines. Why are the Europeans and the Americans rich than you? Because that's not the sort of money that they spend on something called as food and medicines. तुम्ही दर महिन्याला साधारणपणे येणाऱ्या पैशातला 40% पैसा हा फूड अँड मेडिसिन्स वरती खर्च करता. ज्या देशांमध्ये असं घडतं ते देश इनव्हेरिएबली गरीब असतात. सो ॲव्हरेज एक्सपेंडिचर 2011-12 मे रुरल इंडिया out of pocket spent on health as a percentage of your monthly expenditure is 6.9%. it's quite huge. Are you getting it? It's low in the urban centers for a simple reason, because given the fact that there's a lot of provisioning in terms of hospitals, pharmacies, there's a certain sort of competition between them and the prices can go down. So jo banda hai, jo patient hai, jo kharch kar raha hai, wo thoda kam paisa kharch karega as compared to the rural area. For a simple reason, because things are available in an urban area on a slightly more competitive basis. पण गाव देणात आहे एखादं औषधाचं दुकान, ते पण 5 गावांमध्ये सापडायचं. Obviously in that case expenditures are jacked up. वो invariable, you will be paying more. Are you getting it? Population covered under various schemes of publicly financed health insurance in 2003 in India was 55 million. In 2014 it was 370 million. So acha vegvegla te rashtriya suraksha yojana, vegvegla prakarcha ja departments hote, there is something called as employee schemes for government employees. Actually they have these government hospitals in which they go about treating you. They are available only in 25 cities across the country. So a number of cases, even if you are a government employee and need to avail of it, you will possibly have to find a hospital around which is going to make you this scheme available to you. Agar nahi hai to fir se aapko pocket ke bahar se kharch karke wahan tak pahunchna padega ki jiske baad wo aapko koi surgery ya koi treatment aapko de sakta. Okay, so that's one, that's a very interesting thing. Private healthcare provides 80% of outpatient care and 60% of inpatient care in India.
as a reason why it's called as the most privatized healthcare system anywhere on the face of this earth. 80% is provided by what is called as a private sector. 60% is inpatient, 80% is outpatient. Outpatient वाला जो होता है, तू आज जातो, तुला काहीतरी झालेला आहे, तो तुला ट्रीट करतो, तू घरी जातो. इनपेशंट इज तुला काहीतरी झालेलं आहे, त्याच्यासाठी ऍडमिट करून घ्यायला. सो आउटपेशंट वाला पेशंट काही वेळाच्या नंतर त्याच्या घरी जाणार आउट, आणि इनपेशंट वाला पेशंट काही वेळाच्या नंतर आत राहणार आहे, म्हणून ही इनपेशंट. 60% ऑफ इनपेशंट केअर प्रोव्हाइडेड बाय द प्रायव्हेट सेक्टर, 80% ऑफ आउटपेशंट केअर प्रोव्हाइडेड बाय द प्रायव्हेट सेक्टर. आर यू गेटिंग इट? ए पब्लिक सेक्टर अकाउंट्स फॉर, एंड आई एम कोटिंग दिस फ्रॉम द नॅशनल हेल्थ पॉलिसी का डॉक्युमेंट, पब्लिक सेक्टर अकाउंट्स फॉर लेस देन 30% एक्सपेंडिचर and provides 20% outpatient care and 40% inpatient care. So public sector का expenditure low है, पर उसमें 20% जो outpatient care है वो public sector provide कर रहा है, 40% inpatient care जो है वो public sector आपको provide कर रहा है. अच्छा, तो 30% expenditure में थी, they provide for 60% of end of life care. मैं terminally sick patients आए, क्यों अबे जनसर काई हो शकत ना है. आई डोंट नो वेदर यू हैव एनी आयडिया अबाउट दैट, कि एक ऐसा पेशंट जो कभी रिकवर नहीं होता है, त्याला आमच्या केस मध्ये आम्ही पुण्यात असं म्हणतो की त्याला आपण ससुनला घेऊन ऍडमिट करतो, तेव्हा काही नाही, म्हणजे काही होऊ शकत नाही, तो मरणार आहे ठरलेले, पण त्याची देखभाल करायला कुणी नाहीये, पुढं कुणी नाही, मागं कुणी नाही. त्या केस मध्ये द ओनली थिंग दॅट कॅन बी डन इज त्याला आपण ससुनला ऍडमिट करतो. ससून इज अ गव्हर्नमेंट फॅसिलिटी विच टेक्स केअर ऑफ यू गिवन द फॅक्ट दॅट यू आर अ टर्मिनली सिक पेशंट. टर्मिनली सिक पेशंट का क्रायटेरिया ये की जरी प्रयत्न केले काही जरी झालं तो मरणार म्हणजे मरणार. गेटिंग इट? 60% ऑफ टर्मिनल पेशंट केअर इन इंडिया इज प्रोव्हाइडेड बाय द पब्लिक सेक्टर, त्या 30% एक्सपेंडिचर मध्ये. इन ऍडिशन टू इट 100% प्रिव्हेंटिव्ह अँड प्रोमोटिव्ह केअर इज प्रोव्हाइडेड बाय द पब्लिक सेक्टर. म्हणजे डेंग्यू आलेला आहे, घराचं पाणी काढून टाका, असल्या कुठल्याही पद्धतीने पाणी साचणार नाही याची काळजी घ्या, हे सगळं जाऊन लोकांना सांगून कुणी यायचं? पब्लिक सेक्टर. हे सांगायला प्रायव्हेट सेक्टर मधलं कुणी येत नाही. समजतंय का? वन बी मेडिकल अँड नर्सिंग एज्युकेशन इन दॅट 30%. समजलं? 20% आउट पेशंट केअर, 40% इन पेशंट केअर, 60% एंड ऑफ लाईफ केअर, 100% प्रिव्हेंटिव्ह अँड प्रोमोटिव्ह केअर, and all medical and nursing education provided by the public sector, all of this in that 30% expenditure. So te je public sector cha expenditure cha figure hai na, 1.34% of the GDP, tyachya madhe evda sagala ghadto. One of the reasons why, despite the fact that we are the most privatized health system in the world, you actually have a public health system which is more value for money. Are you getting it? And a public health system jila budvayla basle budvayla karan ti jor budnar nahi na to paryanta aple profit margins vadnar nahi tar sagla dakhvaycho sagla dakhavte te ki he government hospital te वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये चित्र येतात ना, गव्हर्नमेंट शासकीय इस्पितळातील काय दुर्गंधी, दुर्व्यवस्था, किती घाण आहे, किती वाईट आहे, असं कोण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नाही करत. ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे समोर दिसतं त्याच्या पाठीमागे जे काही आहे ते काही कमी खराब नाहीये, पण त्याच्यावरती कोणी स्टोऱ्या नाही करत, त्याच्यावरती कोणी आरडाओरडा नाही करत, त्याच्यात तुम्ही मेले मेले. पण पब्लिक सिस्टम मध्ये प्रॉब्लेम झाला, यू विल इमिजिएटली हॅव एकदम सगळ्या प्रकारची आरडाओरड केली जाते, फॉर अ सिंपल रिझन, बिकॉज पब्लिक सेक्टर आहे, मनी कम्स फ्रॉम द पब्लिक, सो देयर इज अ डिमांड फॉर अकाउंटेबिलिटी. पण यू डू नॉट हॅव अ सिमिलर सॉर्ट ऑफ कन्सर्न विथ द प्रायव्हेट सेक्टर, विच चार्जेस यू मोर मनी फॉर द सेम प्रोसिजर, डझंट डिलिव्हर ऑन इट. डू यू आस्क एनीथिंग अबाउट दॅट? You would be very interested, this would be very interesting. Clinical Establishments Act 2010, which is an extremely loose and flexible legislative charter, is the only thing available with the government
to regulate the functioning of the private hospitals. And you check out the act. The act is such a problematic act. Itna problem hai us act mein. That's the only thing which is available. We do not have a strong act which would go about regulating the functioning of the private healthcare sector in India. भरमसाठ टेस्ट करायला लागतात, भरमसाठ रिपोर्ट जनरेट केले जातात, भरमसाठ पैसे द्यायला लागतात. या सगळ्याच्या ऐवजी तुम्हाला कधीही हा प्रश्न पडत नाही. आपण कधी आपला प्रॉब्लेम असा असतो की बाबा आपण अडचणीत असतो. अडचणीत असल्या कारणाने आपण कधी हा प्रश्न विचारत नाही की ज्या गोष्टीला तुम्ही मला 10,000 बिल लावलंय ती गोष्ट खरंच 10,000 आहे का हो. इज इट पॉसिबल टू गेट दिस डन ऍट अ मच लोअर प्राइस. नॉट सपोज टू आस्क दॅट. कारण तसं विचारलं तर हॉस्पिटल काय उत्तर दिले सोडून द्या. समाजामध्ये आपलं नाक कसं कापलं जाईल ह्याचा विचार करा की बाप तिथं आडवा पडला हा तिथं विचार होता की 10,000 असतं का असं वागतात का. हा मुद्दा हॉस्पिटल आपल्याला लुबडतं याचा नाहीये. हा मुद्दा आपला आपल्या बापाप्रती असलेला आदर विश्वास याच्याबद्दलचा आहे. मग तुम्ही जर एवढे मिंटोक असताल की तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण जास्त पैसे खर्च करणं is a way by which you prove your filial affinity towards people. But the hospital is always going to loot you for it, na? Ti pudcha gapela 10 chi goshta 20 la denar. Ti teje kai Maharashtra madhi jhala na January madhi. There's something called as a stent scandal in Maharashtra. Huh? Ki te stents je astat which are placed in the arteries after cardiological action. To keep the arteries open so that you don't have the clogging of fat in it. You had a remarkable scandal in Maharashtra. Jachamadi firms marketing it were charging 300 to 400 times more, percent more of the price at which they were importing it. Bharatatla ek mahan udyog asa hai, all manner of medical devices are manufactured in the private sector and in most of the cases are imported from outside the country. Manun make in India ka agar aap website jaake check karo usme ek provision is for what is called as medical devices and the government of India medical device policy of 2015 which promotes this entire activity, which gives you tax breaks, which does everything to see to it ki under make in India there should be a flourishing sector as far as the manufacturing of medical devices is concerned. Karan, what is happening is A, they are being manufactured in the private sector. B, in most of the cases they are being imported from outside the country. Import ke baad the marketing agency gets a certain sort of handle in terms of the pricing of the commodity. आणि ते सरळ हातपायावर टाकतात. ते सरळ म्हणतात हा मग सरकारने करावा इम्पोर्ट, आम्हाला काय सांगतात. वी हॅड अ परफेक्ट स्कॅन्डल इफ यू डोंट नो. फेब्रुवारी मार्च के आसपास हुआ था 2015 में. इट वॉज ऑल ओवर द प्रेस, ऑल ओवर द प्लेस एंड दिस हैपेंड एस्पेशली इन महाराष्ट्र. व्हेन दे हैड टू एक्चुअली क्रैक द वेब दे हैड टू अपॉइंट अ कमिटी इन टर्म्स ऑफ फाइंडिंग आउट की इज इट रियली पॉसिबल दैट दिस कमोडिटी एक्चुअली कॉस्ट यू सो हाई. सो तुमची जी अडचणीची केस आहे ना त्या अडचणीच्या केस मध्ये एव्हरीबडी इज गोइंग टू मेक मनी आउट ऑफ इट. एव्हरी वन यू मेक फिनॉमिनल मनी आउट ऑफ ऑल ऑफ दिस. यू कीप इट इन द पब्लिक सेक्टर यू गेट स्कॅन्डल्स एंड करप्शन. यू पुट इट इन द प्राइवेट सेक्टर यू गेट एक्सप्लॉयटेशन. भारतात सिरियसली माहित नाही की याचं एक्झॅक्टली करायचं तर काय करायचं. And on the other hand, you have an increasing prevalence of everything. 59% of 1.1 billion people across the world who defecate out in the open are Indian citizens. Huh? 1 in 10 deaths linked to poor hygiene and sanitation throughout the world happens in India. 44 million children in India under the age of 5 are stunted on account of something that is called as poor sanitation and hygiene. म्हणून आम्ही असं ठरवलं आपण भारत स्वच्छ करू. म्हणजे ज्याच्या बाबतीत माझं असं म्हणणं की तिला बिंडोक आयडिया आहे कारण तिच्यामध्ये डोकं नावाचा काही प्रकारच नाही.
म्हणजे आधी काय करायचं, मोठी चौकभर रांगोळी काढायची सगळ्यांनी म्हणून, मग नात्याचं आणि मग दुसऱ्या दिवशी ती झाडायची. घालतो कसं वाटेसारखं करायचं, आधी घाण करू नये ना, तर आधी घाण करायची मग ती दुसऱ्या दिवशी झाडायची, मग सगळ्यांनी एकमेकांचे फोटो काढायचे झाडताना, आणि मग म्हणायचं की भारत स्वच्छ झाला. मग आधी करू नये घाण ती. आर यू गेटिंग इट? जस्ट गिव्ह मी 3 मिनिट्स सो दॅट आय शुड गो थ्रू एव्हरीथिंग इन टर्म्स ऑफ हॅव आय स्टॉप्ड ॲट समथिंग अँड नॉट गॉन इन टू इट. At 2.5% of the GDP, when the government of India decides that it would be 2.5% of the GDP, that would be the public health expenditure. This would translate into 3,800 rupees per capita, which as of now is only 957 rupees per capita. So, aaj ka expenditure 957 hai, wo jab 2.5 ban jayega na, wo 3,800 ban jayega. And even then, it would be far low as compared to that 8,400 that we are talking about the Americans in dollar terms. So even after everything is said and done, Indian healthcare would continue to be cost effective. Okay, that's one. National Health Mission in 2015-16 was funded at the cost of 18,295 crore, which is approximately 55% of the total allocation for health. So obviously when you are putting in that sort of money with a very lax regulatory system, you are going to get the sort of scandal that you got in Uttar Pradesh. Uska ek hi wajah hai ki aap aisa paisa dal rahe ho with a very lax regulatory framework. Ekdam lax hai. There isn't anything strict about it. And that's the reason why we are getting all of this. According to estimates, 70% of all healthcare costs in India are paid for directly by the patients. Kahi hi ek nahi hai chapali kudo. Okay? Expenditure towards healthcare is in excess of 10% of the family's expenditure, which has cost estimated 4 crore people to be pushed below the poverty line. One of the reasons why they are demanding ki state ni public expenditure vadhavo, acha sagyat mahatvacha karan is ki in a country which is not trained to understand the efficacy of healthcare, there's a normal situation ki jachyamadhi tumhi eka treatment la gele ti effective nahi jhali. म्हणून मग तुम्ही दुसऱ्या हेल्थ सेंटरला जातो. यू स्टार्ट ऑफ विथ द विलेज, यू गो टू द अर्बन सेंटर, देन यू मूव टू द मेट्रोपॉलिस. अलॉन्ग द लाईन यू कीप ऑन इनकरिंग अ वास्ट अमाऊंट ऑफ एक्सपेंडिचर. आता त्या केसमध्ये वी ॲक्च्युली हॅव केसेस की ज्याच्यामध्ये लोक ॲक्च्युली कर्जबाजारी झाले. बट इज नॉट अनयुजुअल फॉर पीपल टू कॉन्ट्रॅक्ट डेट्स इन टर्म्स विथ द डेट्स. जर तुम्ही कॉलम्स बघितले, देर ॲक्च्युली इज अ कॉलम वेर पीपल टेल यू दॅट आय हॅव गॉन इन फॉर दिस मनी ऑन इंटरेस्ट बिकॉज आय वॉन्टेड टू पे फॉर समथिंग इन टर्म्स ऑफ अ मेडिकल ट्रीटमेंट. जे कित्येकदा विश्वासार्ह वाटत नाही, कारण आपण खास करके जर शहरांमध्ये राहत असू तर वी नॉर्मली फील की हेल्थकेअरसाठी यू नीड टू गो इन फॉर अ डेट, दॅट्स इम्पॉसिबल. पण इमॅजिन इट फ्रॉम द पर्स्पेक्टिव्ह ऑफ समबडी हू हॅज बीन इन अ कम्प्लिटली डिफरंट सिच्युएशन एज कम्पेअर्ड टू यू वेन यू आर इन द अर्बन सेंटर्स. दे ॲक्च्युली इन्कर अ सर्टन सॉर्ट ऑफ एक्सपेंडिचर ऑन अकाउंट ऑफ समथिंग फॉर देअर हेल्थकेअर, विच कॅन बी रिस्पॉन्सिबल फॉर देअर गेटिंग इंडेबटेड. ओके, म्हणून त्याचा डिमांड इन पुअर डेव्हलपिंग कंट्रीज लाईक इंडिया की स्टेटने पैसा खर्च करणं जरुरी आहे. स्टेट वायदे करते की आपण 2019 पर्यंत 2.5 करू. हां, स्टेट आत्ता किती देते याच्याबद्दल काही बोलत नाही. स्टेट असं नाही की आपण यांना त्यावेळेला तेवढं करू. मी आत्ताचं मला विचारू नका. दिस वन थिंग दॅट आय एम लुकिंग आउट फॉर, जस्ट गिव मी 1 मिनिट. इन 1986 private hospitals in India handled 40% of inpatient and outpatient cases. This became 62% in 2004 for urban regions and 40% for rural regions. Okay, so ज्या वेळेला तुम्ही 1986 मध्ये विचार करताय त्या वेळेला private hospitals are handling just 40% of the cases. जसं जसं तुम्ही गोइंग फॉर ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ऑल ऑफ दॅट, ओपन अप द हेल्थ सेक्टर फॉर दिस एंटायर बिझनेस फॉर द प्रायव्हेट सेक्टर, यू हॅव अन इन्क्रीज्ड इन्सिडन्स ऑफ व्हॉट आर कॉल्ड प्रायव्हेट हॉस्पिटल्स हँडलिंग ऑल दिस टाइप्स ऑफ केसेस. दॅट्स वन. इन 2012 हॉस्पिटल्स, दॅट इज ऑल मॅनर ऑफ हॉस्पिटल्स, अकाउंटेड फॉर 71% ऑफ द टोटल हेल्थ केअर रेव्हन्यूज इन द कंट्री. प्रायव्हेट सेक्टर हॉस्पिटल्स अकाउंट फॉर 74% ऑफ हॉस्पिटल्स विथ अ शेअर ऑफ 40% हॉस्पिटल बेड्स.
According to a recent estimate, the government hospitals have a share of 19% in healthcare spending, as opposed to private hospitals who end up with 81%, which is something that I've already told you. There's nothing new about it. This is 2010-11 figures. Public, total public finances for health. Okay, and this is a very interesting sort of a metric. Ekdam bhari hai. 80,155 crores, or 17.6 billion, which is 1.03% of the GDP at current prices. This was 2010-2011. Okay, the bulk of the spending, 64%, came from state governments, which is obvious because health is a state issue, with the center spending 31%. The Ministry of Health and Family Welfare spends 21% of the total. Techa Khalokal, the major player as far as public spending on health in the country is concerned, is not, clearly it is not the major player in the public spending. The only other ministry that spends a substantial amount of money on health is the Ministry of Defense, which spends 7.4% through an elaborate system that caters to all the employees of its three services. Okay, so what you are getting is 80,000 crores is what was spent in 2010-2011. 64% of this was spent by the state governments. Ministry of Health and Family Welfare spent 21% of this. And 7.6, which is quite an impressive number, was spent by the Ministry of Defense. And Sagyane Mantralayatna, Janchakada Sagyat Mutta public sector employment, railways, defense, they are the ones who spend the largest amount of money in that thing that is called as public expenditure on health. One of the reasons why in the BR elections people are talking about this, that Bhagwat has gone mad because he is trying to take away our reservation rights from us. Mereko reservation kyu chahiye if I come from the lowest rate of Indian society? Because once I become a government employee, I can avail of all of this. So an extremely elaborate network as far the government of India is concerned when it comes to catering for state employees. That's the reason why if you are coming from the most underdeveloped regions of India, from the poorest of the classes and castes, you aim for what is called as government employment. Well, of course, in addition to health expenditure, there's an expenditure on housing, there's an expenditure on education, there's an expenditure on so many other things. Are you getting it? So, they are 1.34% in the GDP. They are 1.34% of the GDP. 64% state governments, 28 state governments in 7 million territories across the country. Sorry, 29. 21% gets spent by the Ministry of Health and Family Welfare, 7% gets spent by the Ministry of Defense. You are living in a crisis. Nobody knows how should this be handled. Health is important because it afflicts you on a day-to-day basis. Either you are healthy or you are unhealthy. If you are healthy, you are in a position to work. If you are healthy, you are in a position to work effectively, efficiently and better. One of the reasons why governments across the world feel that it is not wrong to spend on something called as health, because of the fact that it has immediate spin-offs in terms of A. employment, B. productivity of employment. So a worker who is healthy is always in a position to be more productive as compared to a worker who is not healthy. So you want to generate more work, you want to get more work done in a more productive manner, you have to aim at what is called as a healthy workforce. And that, as the experience bears out across the world, is not possible until and unless the state doesn't radically expand financing, spending in something that is called the health sector. So, yahan to state ne ye karna hai, agar state ye karegi, to iska ye spin-off hai. A country with an unhealthy workforce is not a country which can do anything on the face of this earth as of now. And our problems are one of the most important problems.
एका बाजूला वी हैव अ प्रॉब्लम ऑफ एकदम डिलीवरिंग ऑन द बेसिक्स हाइजीन सैनिटेशन न्यूट्रिशन ऑन द अदर हैंड यू हैव दैट फिगर ऑफ 30% ऑफ योर डिजीजेस आर नाउ कमिंग फ्रॉम व्हाट इज कॉल्ड एज नॉन कम्युनिकेबल डिजीजेस सो वी रिप्रेजेंट एज फार एज इंडिया इज कंसर्न्ड एकदम पूरा पैनोरामा ऑफ प्रॉब्लम्स व्हिच एफ्लिक्ट द मोस्ट अंडर डेवलप्ड कंट्रीज एंड सम ऑफ द मोस्ट डेवलप्ड कंट्रीज So why does the Indian health sector look so interesting? It looks so interesting for a simple reason because everything gets represented in this. ये भी आता है, वो भी आता है. अब सवाल ये है कि इसके लिए spend किस तरह से किया जाए? सवाल ये है कि ये इतना critical और crucial है, it impacts practically everybody. Right medicines, right dosages, right expiry dates. जिनको समझ में आता है, उनको समझ में आता है. जिनको समझ में नहीं आता है, कुछ भी समझ में नहीं आता. So even if you get access to care, it's not a guarantee that you would become well. So there is the sort of situation in which you can actually develop a politics out of it, but nahi hota hai. For a simple reason, karan yachatna votes milat nahi. Hi tumhala kutlyahi prakarcha votes kade deun jau shakat nahi, karan kutlyahi constituency kade jar tumhi baghitla, tar tiche health che issues hai multiple ahet, ya level pasna ya level paryant. So hygiene, nutrition, yeah, and something called as lifestyle diseases. So, and as your diseases are different, as your afflictions are different, they are a product of what are called as your different socio-cultural and economic backgrounds. So, in one constituency, I can go to the public gym, public gym. And maybe that would get me votes. But in some other part of the same constituency, I cannot talk in terms of अपन public gym स्थापन करूँ, अपन एकदम air conditioned gym स्थापन करूँ, gym स्थापन करूँ कहीं नहीं होता, अपन इन्हें toilet बनाते हैं क्या? ते जास्ता महत्व चाहिए। So given the fact कि आपका health affliction is a sign of your different socio-economic background, it's not possible to make a consolidated politics out of it. कि तुम्हें consolidated politics कहाँ नहीं generate कर सकते? कारण तुमचे ऍफ्लिक्शन्स निरनिराळे ऍफ्लिक्शन्स निरनिराळे तुमचे सोशल इकॉनॉमिक बॅकग्राऊंड्स निरनिराळे त्या केस मध्ये नाही ना होणार आहे आर यू गेटिंग इट द प्रॉब्लम स्टे ऍट द एंड्स ऍट व्हिच दे आर बिकम क्रिटिकल अँड क्रुशियल बिकम एकदम बिग बिकॉज ऑफ द फॅक्ट दॅट यू गेट अ कपल ऑफ डेथ्स ऍट वन गो देन यू टॉक अबाउट इट देन एव्हरीथिंग गोज बॅक टू स्क्वेअर And in the meantime, you have the sort of things which the government of India is doing. Ki despite the fact ki 30% of total expenditure on health being done in the public sector, you look at the amount of things that they are delivering. And yet what you are more interested in catering are the interest of that 70% thing. Ab to 30% mein kya kya deliver karte ho? हमें स्वच्छ की तो हॉस्पिटल मोटी गोष्ट सो लॉन्ग एज यू डोंट पर ते पण एक कल्चरल असते ना म्हणजे यू कॅन्ट हेल्प दॅट ॲट द एंड ऑफ द डे समबडी फील्स की हॉस्पिटल जर चकचकीत असेल चांगलं असेल एकदम दिसायला सुंदर सुंदर असेल डॉक्टर्स नर्सेस केअर गिव्हर्स सगळेजण कसे ड्रेस युनिफॉर्म परफ्यूम असे सगळ्या प्रकारचे असतील Given the fact that you come from adverse backgrounds at some point of time or the other in your life, you feel that that sort of thing is good enough for you. But is he delivering care? Is this going to make me well? पता नहीं अगर आप जियो ठीक है नहीं जियो तो क्या करेंगे? But that I push this, and there are hundreds of more things. Frankly speaking, क्या गोष्टी है? You have ये जो नवीन startup ventures है. Of the app wala variety ki kai pan nala app banvacho so you have these new apps in the healthcare sector which give you an aggregation of hospitals caregivers different types of services ani jancha valuations run into billions of dollars for no reason whatsoever kahi kahi hi karan nahi zomato tamata dekhil banun deu shakat nahi look at zomato the sort of money that zomato makes टोमॅटो सूप पण देत नाही तो आपल्याला तर आपल्याला सांगतो चांगलं टोमॅटो सूप कुठे मिळतो ते तर काय करतो
मैं असले जे एकदम उड़न छू धंधे इतना कि जे ऑन द ग्राउंड मेक नो डिफरेंस टू लाइफ व्हाटसोएवर जैसे इंग्रजी बोलता लगता है जर चांगले इंग्रजी इंग्रजी मध्ये आलं एक चकचकीत ब्रोशर बिशर करता आलं मिशन स्टेटमेंट विजन स्टेटमेंट की केअर फॉर आर पेशंट असं सगळं काय काय करता आलं की मग झालं मग लावा बिल मग काय मग यांना आज नाही तुम्ही आज यांना 3-4 टेस्ट करून घ्या म्हणजे कसं की खात्री होईल की हे त्याच्यामुळे झालेलं आहे तू आत्ताला सांग तुला कळत नाही कशामुळे झालंय तू कसं लांबतो अजून पाहिजे I don't know, it's simple. The other problem is medical education is an extremely complex business now. With 10 semesters astat, the subject specialization chi g level ahe ti ki prachand vadlegi aahe. Generalization chi. At the MBBS level you study so many things. So specialization will start when you go to your MD wala level. तो ये लेवल पे आप इतनी सारी चीजें सीखते हो इतनी सारी चीजें करते हो एंड स्पेशली इफ यू आर पेड 7 and 8 lakhs टू डू ऑल ऑफ दैट आई डोंट वांट टू ब्लेम देम फॉर इट दे पूर्वी कसं होतं की दे हॅड अ लॉट ऑफ टाइम इन टर्म्स ऑफ गेटिंग सेटअप अँड डूइंग थिंग्स ऑन देअर नाउ विद द फॅक्ट दॅट यू आर पेइंग 8 and 9 lakhs फॉर इट यू हैव गॉट टू हिट द ग्राउंड रनिंग यू कॅनॉट से दिस दॅट की नाही ठीक आहे मी येणार जरा एक 4-5 वर्ष चांगली प्रॅक्टिस करतो म्हणजे असा हात बसल आता हात काय बसवायचा नाही पाय काय बसवायचा नाही तू खिसा बसतोय का नाही एवढं बघ फक्त त्या हातात पाय पण नंतर बसू खिसा बसला पाहिजे ते जास्त महत्वाचं आहे मग आय डोंट नो देअर इज अ कम्प्लिटली डिफरंट प्रेशर आय डोंट नो हू नीड्स टू बी ब्लेम्ड अबाउट इट वन थिंग विच आय नो फॉर शुअर इज द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज अ कम्प्लीट रॉंग इन टर्म्स ऑफ द सॉर्ट ऑफ थिंग्स दॅट इट इज पर्सुइंग ॲट दी एंड ऍट दिस एंड असो आता तुम्ही बोला काहीतरी चायनाच्या केसमध्ये एक महत्वाची गोष्ट काय की स्टेटनी अजूनही हेल्थ केअर नावाच्या गोष्टीमधला आपला अंग मोठ्या प्रमाणात काढून घेतलेला नाही म्हणजे जो आकडा आपल्या केसमध्ये पब्लिक हेल्थ एक्सपेंडिचर 1.34% आहे तो चायनाच्या केसमध्ये 3% आहे ओके आणि द थिंग विच हॅव टू रिमेंबर इज आपल्या केसमध्ये इट इज 1.34% ऑफ 2 trillion dollars इन द चायनीज केस इट इज 3% ऑफ अप्रॉक्सिमेटली 8 trillion dollars सो द वन थिंग विच द चायनीज हॅव नोन सिन्स देअर रेव्होल्युशनरी डेज एक गंमत काय आय डिडंट ब्रिंग दॅट इन टू दिस बिकॉज दॅट वुड ओपन इट अप इन अ कम्प्लिटली डिफरंट मॅनर अ डॉक्टर इज सपोज टू बी अ व्हेरी पॉलिटिकल पर्सन इन द लाईफ ऑफ अ पेशंट So there's a whole domain as far as 20th century understanding of power is concerned ज्याला आपण बायोपॉवर अँड बायोपॉलिटिक्स असं म्हणतो की ज्याच्यामध्ये द व्हेरी फॅक्ट दॅट इट ट्रीट्स यू द सॉर्ट ऑफ इन्फ्लुएन्स दॅट इट हॅज ओवर यू इज अनबिलीवेबल वन ऑफ द रिझन्स वाय फॉर मोस्ट रेव्होल्युशनरी कम्युनिस्ट पार्टीज ऑफ द 20th century द मोस्ट इम्पॉर्टंट फील्ड टू गेट इन टू वॉज मेडिसिन कारण एकदा का तुम्ही मेडिसिन शिकला ते तुम्ही हजारो एक्झाम्पल्स आहेत आपल्याकडे याचे द मोस्ट क्लासिकल वन विच इज पॉप्युलर ऑल ओव्हर द प्लेस इज शे गुवेरा शे वॉज अ ट्रेन डॉक्टर सो इफ यू नो मेडिसिन अँड यू गो इन टू से फॉर एक्झाम्पल द आउटबॅक द कंट्री साईड द रुरल एरियाज द व्हेरी फॅक्ट दॅट यू आर अ डॉक्टर एनेबल्स यू टू एस्टॅब्लिश अ ट्रस्ट बिटवीन यू As somebody who embodies a certain political conviction and ideology and the people who you are working with, the doctor becomes the most effective agency of mobilizing the masses. So radical communism madhi, radical socialism madhi, communist revolutionary movements madhi, doctor le mahatvacha manus. Ani medical doctor, PhD doctor nahi, medical doctor. सो इतका महत्त्वाचा माणूस आहे कारण तो त्याच्यावरती तुम्ही अशा ग्रामीण इलाक्यांमध्ये गेले तुम्ही अशा दूरवरच्या इलाक्यांमध्ये गेले तुम्ही जगात कुठं पण जा द ह्युमन बॉडी इज प्रोन टू समथिंग दॅट इज कॉल्ड इलनेस अँड सिकनेस तुम्ही कितीही चांगलं औषध खा तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी खा तुम्ही कितीही चांगले जगा
अंटिल एंड अनलेस यू आर नॉट ओनली इन सर्टन रीजन ऑफ द मेडिटेरेनियन की जिथं ते काय जरी झालं तरी ते आधारी पडत नाही. त्यामुळे लोकांना असं उगीच वाटतं की आपण there's a cult in most of the Indian cities of what is called as Mediterranean food or something called the Mediterranean diet. So if you go to these high-end hotels and restaurants, what they serve you is something called the Mediterranean diet. High on vegetables, high on lean fish, high on olive oils, high on oranges. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण हे खाल्ल्याच्या नंतर आपण पण नाही ना काही होत, म्हणजे असं आयुष्यभर खाऊन तू मरतोच नंतर. म्हणजे मेडिटेरेनियनमध्ये पण लोक मरतात, नाही अशातला भाग नाही. द प्रॉब्लेम इज की त्यांच्या केसमध्ये इट्स नॉट जस्ट अ मॅटर ऑफ डायट, इट्स ऑल्सो मॅटर ऑफ द इकोलॉजी इन विच दे फाईंड देमसेल्व्स. आणि ते जे केस आहे की त्यांना जर तुम्ही सोडले ना तर बाकी सगळे लोक जगभरामध्ये आजारी पडतात. इलाका जेवढा बॅकवर्ड आणि अंडर डेव्हलप्ड असेल तितके इरॅशनल मेथड्स असतात इन टर्म्स ऑफ ट्रीटिंग एलिमेंट्स. म्हणजे फिजिकल प्रॉब्लेम आली पण तो तुम्हाला सांगतो की नाही तुला आहे ना पिशाच लागलेले. तर त्या केसमध्ये मेडिसिन करून आलेला ट्रेन डॉक्टर आहे वो ज्या पद्धतीने गोष्टी करू शकतो ना आणि त्या माध्यमातून द वे इन विच कॅन मोबिलाइज मासेस फॉर रेव्होल्युशनरी ऍक्शन. कम्युनिस्ट पार्टी चायनीज कम्युनिस्ट पार्टी याला अपवाद नाही. चायनीज कम्युनिस्ट पार्टी नोज वेल ट्रेन डॉक्टर्स रूटेड अमंग द मासेस इज वन ऑफ द स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट्स ऑफ द पार्टी. मग काय जरी झालं ना पार्टी हेल्थवरती पैसे कमी कधीही कमी करत नाही. ती एज्युकेशनवरती कमी करत, ती हेल्थवर नाही कमी करत. म्हणजे चायनीज स्पेंड अ लॉट ऑफ मनी. द चायनीज हॅव एन एक्सलंट सिस्टम एकदम टू द ग्रास रूट्स विच गोज अबाउट डिलिव्हरिंग समथिंग दॅट इज कॉल्ड एन एकदम प्रायमरी हेल्थ केअर. जे आहे ना ज्याला थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, ज्याला काहीतरी सर्जरी किंवा ट्रीटमेंट लागेल, दॅट इज डिफरंट. प्रायमरी हेल्थ केअरचं नेटवर्क अनबिलिव्हेबल. अँड द रिझन इज सिम्पल, बिकॉज द पार्टी नोज वेल द कपॅसिटी ऑफ अ डॉक्टर टू मोबिलाइज मासेस फॉर रेव्होल्युशनरी ऍक्शन. ऑब्व्हियसली दे ऑल्सो द मनी टू अफोर्ड ऑल ऑफ. हां, पण तुम्ही जर शहरांमध्ये गेले, शांघाई, बेजिंग अँड ऑल ऑफ दॅट, मी गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहे, पण ॲट द सेम टाइम यू ऑल्सो हॅव एकदम दिस प्लस बे ते मेडिसिटीज सारख्या ज्या काही एक्सपेरिमेंट्स असतात, तर तसल्या प्रकारच्या गोष्टी चायनामध्ये पण बघायला मिळतात. एक कसं आहे माहिती का की द वन थिंग विच यू हॅव टू अंडरस्टँड इन द केस ऑफ कंट्री लाईक इंडिया, हेल्थ इश्यूज आर परमनंटली गोइंग टू रिमेन पर्टिनेंट अँड रेलेवंट. अशी कधीच वेळ येणार नाही की ज्यावेळेला ते इरेलेवंट बनणार, ते कायम पर्टिनेंट रेलेवंट राहणार. एक पीरियड होता की ज्यावेळेला मी खूप व्हिज्युअलाइज की आफ्टर सर्टन लेवल वी पॉसिबली वुड कम टू अन एंड ऑफ इट. पण हे जे काही फ्रीक वेदर फिनॉमिना आहे अँड ऑल मॅनर ऑफ फ्रीक वेदर फिनॉमिना इंड्यूस मेट्रोपॉल डिझीजेस आर क्रिएटिंग अ कम्प्लिटली न्यू वर्ल्ड ऑफ अँझायटीज अँड प्रॉब्लेम्स फॉर अस. सो इट्स गोइंग टू स्टे रेलेवंट. ओके, देयर इज नो प्रॉब्लेम अबाउट. अ प्रॉब्लेम इज की इट्स नॉट गोइंग टू अफेक्ट एव्हरीबडी इन द सेम वे. द पॉसिबिलिटी ऑफ समबडी लिव्हिंग इन अ स्लम अँड गेटिंग अफेक्टेड बाय डेंग्यू इज फार टू हाय. There is an equally high possibility of somebody living in an extremely beautiful home with a lovely garden back and forth, also ending up with dengue. But in this case, detection, cure becomes much more easier, much more affordable. But ek slum wala banda jo hai, wo uska problem ye hota hai ki is afflicted by dengue. But most of the time, tera asa lagta ki na kahin na kahin tere apna health cha purpuriya chalu asta. So somebody who comes from the other end, the poorest end of society, doesn't stop working and doesn't give in to something called as medical treatment until and unless he is actually not in a physical position to work. Adva padla na magas doctor kade raicha asto tor nahi raicha. Ye understanding kay asti da te he asa hotat rahta aang duktay aang bharun ale doka duktay pachat nahiye. Break in metabolism is a very clear sign that there is something completely wrong with your body.
म्हणजे टेक इट फॉर ग्रांटेड की नाही खाल्लं तर काहीतरी दुसरंच खाल्लं असेल, दुसरंच पिलं असेल, भरपूर ताप येतोय, तरी त्यांचं काम करायचं. आडवा पडला ना मग दॅट इज अ टाइम यू गो टू द हॉस्पिटल. पण बाय दॅट टाइम यू हॅव लॉस्ट अ लॉट ऑफ टाइम. मे बी यू आर डिटेक्टेड विथ डेंग्यू बट नाव द प्रेव्हलन्स इज फार टू हाय. द जस्ट नो वे बाय विच दे कॅन प्रिव्हेंट अँड स्टॉप इमिनंट डेथ. प्रॉब्लम ये है कि एफ्लिक्शन का लेवल अलग है. वोकैलिटी तब पड़ेगा जब आप हर केस को कनेक्ट करते जाओगे और हर केस से एक वॉइस जनरेट करोगे. अगर आप हर केस को इसी तरह से ट्रीट करोगे कि नहीं ठीक है अत्यंत ट्रीटमेंट के लिए ना, अत्यंत जल्दी कार्रवाई के लिए ना, अत्यंत आले ना फॉर नहीं कराएगा काम कंप्लीट, मग इट बिकम्स डिफिकल्ट. दैट्स वन. बी, द इंडियन स्टेट इज हेलबेंट ऑन creating a space for all manner of market-based devices, all manner of market-based techniques as far as dealing with health is concerned. Acha sagat mahatvacha karan kay ahe ki health ek asha prakarchi goshta ahe ki ji taalta yet nahi. Main tu shikla nahi tu dusra goshti karu shakto, tu to aajari asshil ani aadava padla asshil, there is not much that you can do na. So health ek ashi goshta ahe ki ji taalta yet nahi. If you are really sick you will have to spend money. Okay, or you have to find out some way by which you can spend money out of this critical condition in which you are. So, ती तसली केस असल्या कारणाने हेल्थ एक अशी केस आहे की ज्याच्यामध्ये द पॉसिबिलिटी ऑफ मेकिंग मनी, जनरेटिंग प्रॉफिट, क्रिएटिंग अ मार्केट इज ऑलवेज टू हाय. एंड एज अ रीजन वाय द स्टेट अँड द फर्म्स हॅव कम अप विथ दिस लवली अंडरस्टँडिंग की हे तुम्ही डीपन अँड ब्रॉडन कसं करत जाणार. So on one hand say that there's a breakdown, on one hand say that the public systems are not capable of providing for the phenomenal crisis in which we are living in. And tari dekhil the problem kuthe yeto ki aba Indian pharmaceutical firms me yaha Indian hospital chains hai, there is a demand ki this should be opened up for the foreign firms, but they don't want to do that. So Indian pharma, Indian healthcare givers in the private sector do not want competition from the West, do not want competition from the developed world. So eka bazula what they want to do is they want to close it down as far as the Indian public sector is concerned, open it up to the Indian private sector but not share the spoils with the non-Indians. And I don't know how do you sort of work on this. Ki baba tanna public la withdraw karun private la vadvayche. पण प्रायव्हेट मध्ये त्यांना कॉम्पिटिशन नकोय, ते बॉन्ड इज टू बी अ क्लोज टर्म एज वेल इंडियन फर्म्स आर कन्सर्न. आणि स्पेशली ज्या तू फार्मास्युटिकलचा विचार करायला लागतो ना, तर मग इट स्टार्ट बिकमिंग व्हेरी क्रिटिकल, इम्पॉसिबली क्रिटिकल. कारण इन दॅट केस इंडियन फार्मास्युटिकल सेक्टर डझन केटर जस्ट टू द इंडियन्स, इट केटर्स टू मार्केट विच आर मोर व्हल्नरेबल देन द इंडियन मार्केट. इफ यू लुक एट सब-सहारन आफ्रिका टू विच मोस्ट ऑफ दीज पीपल केटर टू, इट इज सच एन इम्पॉसिबल मार्केट टू इमॅजिन. ज्या गोष्टी एका इंडियनला परवडतात त्यातल्या अनेक प्रकारच्या गोष्टी आफ्रिकन गव्हर्नमेंट ऍक्च्युअली त्यांच्या खिशातून पैसे काढून खर्च करतात, सबसिडाइज करतात, बिकॉज इट इज नॉट पॉसिबल फॉर दॅट पीपल टू अफोर्ड इवन दिस. तुम्हाला 800 रुपयाची ट्रीटमेंट दिवसाला चालते, त्यांना नाही ना चालत. म्हणून इन द इंडियन केस फार्मास्युटिकल थिंग इज सच अ ट्रिकी थिंग की द इंडियन फार्म फर्म्स डोंट वॉन्ट दिस टू बी ओपन्ड अप टू द प्रायव्हेट फर्म्स कमिंग फ्रॉम द वेस्ट. जिथे दे वॉन्ट टू टेक बेनिफिट ऑफ एव्हरीथिंग इन द डब्ल्यूटीओ रूल्स, की ज्याच्यामुळे ह्याचा फायदाच होता का. सो ऑन वन हँड इज द स्टेट अँड द इंडियन प्रायव्हेट मार्केट विच इज ट्राइंग टू ओपन इट प्राइस टू ओपन फॉर द इंडियन प्रायव्हेट फर्म्स. ऑन द अदर हँड इज अ प्रॉब्लेम ऑफ सोशो कल्चरल डिफरन्सेस, सोशो इकॉनॉमिक डिफरन्सेस, की ज्याच्यामुळे जनरेटिंग अ सॉलिडॅरिटी अक्रॉस क्लासेस, अक्रॉस कम्युनिटीज इज नॉट पॉसिबल. म्हणजे उपाय जो आहे, म्हणजे आपल्याकडे हजारो डॉक्टर्सच्या फोरम्स आहे, हजारो नर्सेसच्या फोरम्स आहे, हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या एन जी ओज विच आर कनेक्टेड विथ द मेडिकल फील्ड यांच्या फोरम्स आहे, की ज्या भारतभरामध्ये ऑपरेट होत राहतात आणि ज्या भारतभरामध्ये अशा प्रकारची सॉलिडॅरिटीज बिल्ड करण्याचा प्रयत्न करतात. आय थिंक समथिंग शुड बी डन एज फार एज दॅट इज कन्सर्न्ड. बट आय डोंट नो ही आर कॅसेस. बस
का प्रोसीजर नहीं है, पर मेरे को मालूम है ये करना जरूर। हाँ बोल ना, बस बस बस। हाँ नहीं, आई डिडंट गेट दिस क्वेश्चन, कैन समबडी रिपीट इट फॉर मी, बिकॉज़ आई थिंक क्यों ना बैठे पीछे बैठा है, उसको तुम सुनाई नहीं दे रहा। नहीं तो बस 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 ऊपर हम कहीं ऑन है तो मैं था ना, समबडी एल्स हैज हर्ड इट, प्लीज रिपीट इट। क्या था? हां सेम की बोल रहे थे। हां आज जो काय आहे, काय असला पाहिजे, काय असावा? एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट मार्की केली गेलेली आहे ना, क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ऍक्ट 2010 जो आहे ना, हॅज टू बी फर्दर स्ट्रेंथन्ड टू सी टू इट की द प्रायव्हेट सेक्टर इज ब्रॉट अंडर अ मोर स्ट्रिंजंट रेग्युलेटरी मेकॅनिझम। सो प्रायव्हेट सेक्टरचे जे हेल्थ होम्स आहेत किंवा केअर गिव्हर्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्या सगळ्यांच्या केसमध्ये जास्त स्ट्रिक्टनेस असावा, जास्त स्ट्रिंजन्सी असावी, त्यांना जास्त पद्धतीने अकाउंटेबल केलं जावं, आणि या सगळ्यांमध्ये एक ट्रान्सपरन्सी असावी, अशी खूप स्ट्रॉंग मार्केट। आणि आत्ताच्या घडीला प्रॉब्लेम असा येतोय की या वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरेस्ट अत्यंत व्यवस्थितपणे ऑर्गनाईज आहे, ते लॉबी करतात, ते भारताच्या बाहेर लॉबी करू शकतात, ते भारताच्या आत लॉबी करू शकतात। सो आत्ताच्या घडीला तरी द गव्हर्नमेंट इज नॉट इंटरेस्टेड इन डुईंग एनिथिंग ऑफ दिस। सो त्या केसमध्ये व्हॉट वी आर डिमांडिंग इज जास्त ओपननेस, ट्रान्सपरन्सी अँड अकाउंटेबिलिटी इन द फंक्शनिंग ऑफ द प्रायव्हेट फर्म्स। पब्लिक फर्म्सच्या बाबतीत आहे, पब्लिक फर्म्स काय करतात काय नाही करत तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी येऊन मीडिया बोंब मारतात। सो ही अकाउंटेबिलिटी कायद्याने मागणी केली जावी की ही अकाउंटेबिलिटी प्रायव्हेट फर्म्सच्या कामाच्या बाबतीत दिसलीच गेली पाहिजे, की तुम्ही जी बिलं लावता ती बिलं तुम्ही जस्टिफाय कशी करता, या बिलांचं हे जे एक्सपेंडिचर आहे हे बरोबर तुम्ही कसं ठरवत। जर तुम्ही त्या इंडियन मार्केटमधनंच औषधं, इन्स्ट्रुमेंट्स, डिव्हाइसेस सोर्स करत असताल, जर तेच डॉक्टर्स असतील की जे भारतीय मेडिकल कॉलेजेसमधनं आलेले डॉक्टर्स आहेत, तर मग तुम्ही एका पब्लिक हॉस्पिटलपेक्षा जास्त बिल कसं काय जस्टिफाय करणार? हॅज टू बी अन अकाउंटेबिलिटी अबाउट। सो व्हॉट वी आर डिमांडिंग इज की द क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ऍक्ट ऑफ 2010 really needs to be further strengthened as compared to what it is as of now. Getting it? Sir, आपण म्हणतो की टेलिमेडिसिन, म्हणजे आपण टेलिमेडिसिन सध्या खूप प्रमोट करतोय, टेलिमेडिसिनला प्रमोट करण्यापेक्षा आपण अशा पायाभूत सुविधा का उपलब्ध करून देत नाही की जेणेकरून डॉक्टर त्या रिमोट एरियामध्ये प्रॅक्टिकली जाऊन तिथे उपचार करू शकेल, असं का करून घ्या? कसं करणार तुम्हाला सांगणार, जर मी ॲज अ स्टेट 7 लाख रुपये किंवा 8 लाख रुपये वर्षाला फी चार्ज करणाऱ्या मेडिकल कॉलेजला असं करण्यापासून रोखत नाही, म्हटलं ना अनलेस की आमच्या ज्या काही फी कमिटी जे आहे जस्टिफाय करू शकतो की आम्ही 7 लाख फी का चार्ज करतो, तर त्या स्थितीमध्ये साधी गोष्ट आहे ना की जर त्यांनी 7 लाख 5 वर्षासाठी भरले प्लस जर काही दुसरा व्यवहार झाला असेल इन टर्म्स ऑफ ॲडमिशन, तो कुठल्या स्थितीमध्ये या गोष्टीचा विचार करणार आहे किंवा मी काहीतरी एका रिमोट एरियामध्ये जावं आणि तिथे जाऊन प्रत्यक्ष काम करावं? पॅरामेडिसिन, पॅरा मेडिकल स्टाफ, आत्ताच्या घडीला तू जर भारतातल्या रिमोट एरियाचा विचार केला ना, वी आर लिटरली रनिंग ऑन अ सिच्युएशन की ज्याच्यामध्ये द स्टेट इज ॲक्च्युली एनकरेजिंग ऑल मॅनर ऑफ पीपल हू आर नॉट वेल ट्रेन्ड इन दिस एंटायर बिझनेस। 2013 द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया फायनली केम अप विथ व्हॉट वॉज कॉल्ड अ 3-year MBBS कोर्स कॉल्ड अ MBBS फॉर रुरल इंडिया। सो MBBS फॉर अर्बन इंडिया इज अ 5 साल का पूरा कोर्स, द समथिंग कॉल्ड एज अ 3-year MBBS फॉर रुरल इंडिया जो 2013। पण त्याचा एकच मेजर प्रॉब्लेम आहे की त्याच्यामध्ये आत्ताच्या घडीला देखील द नंबर ऑफ पीपल आर इंटरेस्टेड इन पिकिंग अप दीज कोर्सेस, ही सीट्स मोस्टली वेकंट राहतात। With those who are coming from those areas and have commitment and have the number of marks by which they can get in, have done the medical entrance test and are through, त्यांची गोष्ट सोडून, पण त्याच्या व्यतिरिक्त देर इज नो बडी फ्रॉम हु इज नॉट फ्रॉम रुरल इंडिया हु इज इंटरेस्टेड इन गोईंग बॅक टू अर्बन रुरल इंडिया। त्याला त्यांची मागणी काय आहे की बाबा तुम्ही कम्पॅरेबल पे स्ट्रक्चर्स क्रिएट करू शकता, तुम्ही कम्पॅरेबल त्या प्रकारच्या फॅसिलिटीज क्रिएट करू शकता,
तुम्ही रूरल एरियामध्ये एखादा डॉक्टर वॉज कमिंग फ्रॉम एन अर्बन सेटिंग याला कम्फर्टेबल आणि कॉम्पॅटेबल वाटल अशा प्रकारची स्थिती निर्माण करू शकता, कारण की ज्याच्यामुळे यू वुड फील लाईक गोईंग इन अँड डुईंग दिस. आता आम्ही इतके वर्ष ऐकलं की त्याच्यानंतर फायनली वी डिसाइडेड हा असला आज कसला जाणार कुणी सांगितलं करायला. त्याच्यापेक्षा आपण सगळ्यात सोपी आयडिया करू ना, आपण आहे ना 3 वर्षाचा MBBS चालू करू, आणि 3 वर्षाचा MBBS तुम्ही केला ना, नो हॉस्पिटल इन अर्बन इंडिया इज गोइंग टू एंटरटेन यू, ते तुम्हाला रिक्रूटच करणार. पण अजूनही द टेक ऑफ इज मच लो ॲज फार एज दॅट इज कन्सर्न. सो त्या केसमध्ये आणि टेलिमेडिसिन या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, दे मेक अ सर्टन सेक्शन इन इंडिया फील की इंडिया इज मच मोर डेव्हलप्ड कंट्री देन इन वॉट रिअली इज. मी काही पण असं जरा ऑनलाईन गेलं चमकुगिरी झाली की आम्हाला आपलं स्वाभाविक वाटतं ना की हां आपण जरा प्रगतच आहे नाही. सो ॲक्च्युली काही नसताना आपलं बरं वाटतं, त्यामुळे द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅपिली प्रमोट्स इट, देर इज मनी मेड अवेलेबल फॉर इट, द बजेट हॅज टू बी एक्झॉस्टेड, देर इज अ प्रोव्हिजन फॉर इट, इट गेट्स डन. पण मोस्ट केसेसमध्ये इट डझंट वर्क बियॉन्ड अ सर्टन. टेलिमेडिसिन कॅन हेल्प यू इन अ सर्टन नंबर ऑफ केसेस, बियॉन्ड दॅट खास करून ज्या जास्त कॉम्प्लेक्स केसेस आहेत ओनली ॲक्च्युली नीड अ डॉक्टर, डॉक्टर कॅन नॉट बी रिप्लेस, जस्ट कॅन बी रिप्लेस. नाही ना, पण प्रॉब्लेम असा की तुम्ही सर्टिफाय कसं करणार, त्याच्यासाठी तुम्ही काय मेकॅनिझम उभी करणार, त्याच्यासाठी कम्प्लिटली वेगळी मेकॅनिझम लागणार. आमचा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं आमचे मेडिकल ॲडमिशन जे झाले मध्य प्रदेशमध्ये आम्ही त्याच्यामध्ये फ्रॉड करून आत आलो. आता तुम्ही म्हणाल की आम्ही दुसऱ्या स्ट्रीममधून आलेलो आहे, आता तुम्ही व्हॅलिडेट करा की मला मेडिकल नॉलेज आहे का नाही. आता ते कसं करायचं, अरे USची वेगळीच गोष्ट आहे ना, त्यांच्याकडे 18,000 डॉक्टर्स आहे आणि डीलिंग विथ द सिच्युएशन त्याच्यामध्ये क्रिएटिंग 50,000 डॉक्टर्स पर इयर, त्यांना काही फरक नाही पडत. अमेरिकन मेडिकल स्कूल आणि कॉलेजेसमधनं पास आउट होणाऱ्या डॉक्टरांच्या जीवावरती अमेरिकन हेल्थ केअर सिस्टम चालत नाही. अमेरिकन हेल्थ केअर सिस्टम चालती ऑन द बेसिस ऑफ ग्रांटिंग व्हिसा टू डॉक्टर्स कमिंग फ्रॉम ऑल ओव्हर द वर्ल्ड. मग आमचं म्हणणे आम्ही पण तसं करू, पण आमचा प्रॉब्लेम आमच्याकडे येणार कोण. आमचा दुसरा प्रॉब्लेम आहे हल्ली आमचा आम्हाला आमच्या शेजारीच चालत नाही, मग तर बाहेर आलेला डॉक्टर कधी झालाय का. आणि तसं आम्ही केलं ना 2008 आम्ही ग्रँड स्ट्रेंथला पेटवलं, तो स्टेन त्याच्या मुलांना जे पेटवलं ना ओरसामध्ये तो डॉक्टर होता ना, त्याला पेटवलं का नाही, तो बिचारा ऑस्ट्रेलियावर ना आला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. आम्ही गेलो मारुती मारुती करायला, काढून टाकला त्याला, तो त्याची दोन लहान मुलं, एक तर वय चार दुसरी तर वय आठ, बुलणारा हिंदुत्व का काय करायचं अशा स्थिती. एक तर तुम्ही जात नाही, दुसरं गेलं तुम्ही त्याला नाव देता. बोल आता डिसीज फॉरकास्टिंग मेकॅनिझम जे असतं आपल्याकडे एक वेल फंक्शनिंग नाही आहे, जर ते वेल फंक्शनिंग करायचं असतं तर काय काय उपाय करायचं. वॉट डिसीज आर यू टॉकिंग ऑफ, वेक्टर बॉर्न मध्ये? वेक्टर बॉर्न डिसीजेस प्रेडिक्ट करण्यासाठी किंवा फॉरकास्ट करण्यासाठी यू नीड अ फिनॉमिनल इन्व्हेस्टमेंट इन अ रेंज ऑफ थिंग्स विच वूड डील विथ वॉटर एअर, हां सो या आणि अ रेंज ऑफ अदर थिंग्स. कारण वेक्टर बॉर्न डिसीजेसची जी नॉर्मल माध्यमं आहेत, जे नॉर्मल वेक्टर्स आहेत, फूड है, वॉटर है, एअर है, तो ये तमाम किस्म की चीज़ों को एक तरह से ऑन अ रेगुलर बेसिस एनालाइज करने वाला मैकेनिज्म चाहिए. उसके लिए आपको एक बहुत ही फिनोमिनल केस में इन्वेस्टमेंट की जरूरत है. ओके, बी बर्ड फ्लू हैज क्लियरली शोन दिस दैट वेक्टर बॉर्न डिजीजेस की केस में द ओल्ड वेक्टर्स आर नॉट द ओनली थिंग विच आर कैरिंग द वायरसेस, बट इवन ह्यूमन बीइंग्स ट्रैवलिंग अक्रॉस ज्योग्राफीज आर एक्टिंग एज न्यू वेक्टर्स.
सो उस केस में तो यू नीड अ कंप्लीटली डिफरेंट मेकॅनिझम ऑल टुगेदर. आणि इफ यू लुक ॲट द केसेस इन द वेस्ट, म्हणजे हा प्रॉब्लेम फक्त आपला नाही, तू बर्ड फ्लू बघ, तू मर्स बघ, तू सार्स बघ, ह्या ज्या गोष्टी वेस्टच्या केसमध्ये झाल्या त्या केसेस एकदम क्लिअर आहे की इवन इन द मोर डेव्हलप्ड कंट्रीज वेअर दॅट सॉर्ट ऑफ इन्व्हेस्टमेंट इज बीन मेड इन द हेल्थ सेक्टर, इट इज नो गॅरंटी दॅट इट इज गोइंग टू वर्क. सो ते त्याही केसमध्ये वर्क होईल याची कुठलीही गॅरंटी नाही. पण त्याच्यामुळे दिस इज बिकमिंग अ व्हेरी क्रिटिकल मामला की बाबा त्याच्यासाठी नीड अँड इंटरनॅशनल लेवल का कोऑपरेशन बिटवीन डिफरंट कंट्रीज एजन्सीज. द WHO इज वर्किंग टुवर्ड्स दॅट एंड बट इट्स गोइंग टू टेक अ लॉट ऑफ टाइम. There's a steady realization that diseases no longer afflict only specific geographies. If not treated in those geographies, they have a capacity to move beyond those geographies. So, in that case, when you play a game, you don't have to quarantine, you don't have to quarantine, and end it off. So, if you do that, in the Sierra Leone, Liberia, Ebola virus, Ebola virus, so that's why you need a phenomenal effort that needs to be made. Most of the effort needs to be made by the country or the region where it has out where the breakout has first happened. But tyachyanantar you also need the other countries to be a part of this nexus. So it's going to take us a lot of time. And dusra sagat major problem kay yetoy ki sagla dalyachyanantar when we feel that okay we have sort of captured this horizon, there is one new one which has started emerging. Anything else? Should I stop? Next week when I come in, smart cities is the next topic that I will be dealing with. Thank you. Good night.